नमस्कार. आज मी तुम्हाला पालाची चवळी भाजी, पाल्याची आता चवळीचा प्रकार शेंगमध्ये पण येतो, ती भाजी करून दाखवणार आहे. इथे हिला कोकणामध्ये माठ किंवा पोकळा बोलतात. इथे मी एक जोडी घेतले, नीट करून त्याला स्वच्छ पाण्याने धुवून 2 वेळा पाणी नितळून असे बारीक कापून घेतले. फोडणीसाठी इथे मी एक कांदा घेतलाय मीडियम साईजचा, 4 हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतले 10-15 पाकळ्या. कांद्याबरोबर आपण लसूण पण तेवढेच टाकायचे, म्हणजे भाजीला आपल्या चव छान लागते. मी तर थोडंसं ओलं खोबरं घेतलं. कढई गरम करून घेतली, 2 चमचे तेल टाकले. तेल आपलं गरम झालंय, आता लसूण ठेचून घेतलं. लसूण एकदम लालसर नाही करायचं, थोडासा रंग बदलला की आपण कांदा टाकून घेऊ. डायरेक्ट तेलावरती मिरची टाकली तर ती फुटू शकते, अंगावरती उडू शकते, म्हणून पहिला आपण कांदा लसूण टाकायचं, नंतर त्याच्यावरती टाकलं तरी पण चालते. मस्त कांदा थोडा नरम करून घेऊया, हलका असा, लाल नाही करायचा, फक्त नरम करून घ्यायचं. तर इथे आपला कांदा नरम झालाय, मी भाजी टाकून घेते. आपला गॅस फास्टच ठेवायचा आहे, त्याला काही शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण काही आता एकदम फ्रेश भाजी कोवळी आहे. उन्हाळ्यामध्ये कशी थोडीफार जून झालेली असते, पण आता कशी थंडीचे सीझन असल्यामुळे हे भाज्या एकदम फ्रेश कोवळ्या आहेत, त्यामुळे काही जास्त वेळ शिजायला पण लागत नाही त्यांना, आणि त्यांना स्वतःचं असं पाणी सुटतं. त्याच्यामुळे जास्त मिडियम गॅस करायची नाही, फास्टवरतीच त्याला पाणी असं सुकवून द्यायचं, नाही तर ती एकदम अशी पाणी सुटल्यासारखी बदबदीत होणार, एकदम भाजी अशी सुटी आपल्याला दिसणार नाही. आणि झाकण पण नाही ठेवायचं, तेवढेच त्याला परतवून अशी तेलावरती शिजवून घ्यायची. इथे मी तेलावरती अशी भाजी छान मिक्स करून घेतले. आता आपण 2 ते 3 मिनिटासाठी थोडा मीडियम गॅस ठेवूया, नंतर फास्ट गॅसवरती खोबरं टाकून परतून घेऊ. तिथे मी थोडा स्लोवरती ठेवला होता गॅस 2-3 मिनिटासाठी. आपलं पाणी बघा छान असं, भाजीचं पाणी निसळून शिजताना आपण ठेवलं होतं, मग त्यामुळं भाजीला पण जास्त पाणी नाही सुटलं. तरी पण पालेभाज्या कापायच्या अगोदर धुवून घ्यायचे आणि पाणी चांगलं नितळवून घ्यायचं. 1-अर्धा तास तरी धुवून झाल्यानंतर ठेवून द्यायचं, लगेच कापायचं नाही, नाहीतर त्याचं पाणी ते भाज्यांमध्ये उतरतं आणि मग भाज्या आपल्या एकदम अशा बदबदीत तयार होतात, त्याच्यामध्ये सुट्या अशा होत नाही. इथे आपली पाल्याची भाजी आता चिरून एवढीच दिसत होती, फोडणीला घातली, आता शिजून एवढी आळी कमी झाली. आता मी त्या अंदाजानुसार आपल्या चवीनुसार मीठ टाकून घेऊया. ते मी अर्धा चमच्यात मीठ टाकलं. ओलं खोबरं जरा जास्त टाकायचं, म्हणजे आपली भाजी एकदम छान अशी सुटसुटीत होते. छान अशी आपली भाजी एकदम सुटसुटीत शिजून तयार झाली. पाल्याची भाजी पण बघा, पाणी जरा पण नाही, अजून आपली परतायचे. आता मी खोबरं आणि मीठ टाकले, त्यामुळे आता 2 ते 3 मिनिटं छान अशी फास्ट गॅसवरती परतून घेणार आहे. इथे बघा आपली अशा प्रकारे आपली भाजी आता तयार झाली. मी गॅस बंद करते. बघा मस्त अशी आपली चवळीची भाजी, पाल्याची चवळीची भाजी तयार झाली.